students, welcome to GK class. I am Mrs. Kavita teacher. Today we are going to learn birds. Now in last period what we have learned? Different examples of domestic animals and wild animals. Wild animals means jungle animals. Today we will learn birds. Birds म्हणजे काय मुलांनो? पक्षी. पक्षी माहिती आहे का तुम्हाला? पॅरट, क्रो, पिकॉक, आउल, स्पॅरो. आता बघा मुलांना, पॅरट म्हणजे काय? पोपट. पोपट बघितलाय ना सगळ्यांनी? स्पॅरो म्हणजे चिमणी. पिकॉक म्हणजे मोर. मोर माहिती आहे ना? नाच रे मोरा आंब्याच्या वनात गाणं सगळ्यांनी ऐकलंच असेल. मोराची पीस तर सगळ्यांनाच आवडतात. क्रो म्हणजे कावळा माहित आहे ना सगळ्यांना? हे असे वेगवेगळे पक्षी आहेत. तर मुलांनो, आज आपण हे वेगवेगळे पक्ष्यांचे नावं आणि स्पेलिंग शिकणार आहे. वी विल लर्न स्पेलिंग्स अँड नेम्स. नाउ सी हियर, बर्ड्स. अनस्क्रॅम्बल्ड लेटर्स. अनस्क्रॅम्बल म्हणजे काय? जे हे लेटर्स बुक मध्ये, तुमचं हे जीकेचं बुक आहे, जीकेच्या बुक मध्ये हे लेटर्स त्यांनी बर्ड्स दिलेले आहे, वेगवेगळे बर्ड्स दिलेले आहे आणि हे लेटर्स उलटे पालटे केलेले आहे. मुलांनो, त्यासाठी तुम्हाला आधी स्पेलिंग्स शिकावे लागणार. काय शिकावे लागणार? स्पेलिंग शिकावे लागणार. आणि नंतर तुम्हाला हे जे उलटे पालटे लेटर्स दिलेले आहे त्याच्यानुसार तुम्हाला त्याचं स्पेलिंग बनवायचं आहे आणि इथे राईट डाऊन करायचं आहे. आलं लक्षात? नाउ सी हियर, अनस्क्रॅम्बल्ड लेटर्स म्हणजे उलटे पालटे लेटर्स दिलेले आहे. आय, जी, ई, पी, ओ, एन हे असं दिलेलं आहे. तर आता याच्यापासून आपल्याला लेटर बनवायचं, वर्ड बनवायचं आहे. एक पक्षाचं नाव बनवायचं आहे. पी, आय, जी, ई, ओ, एन, पिजन. तर मुलांनो, त्याच्यासाठी आधी तुम्हाला स्पेलिंग्स राईट डाऊन करावे लागणार. स्पेलिंग्स बोलावे लागणार, राईट डाऊन करावे लागणार आणि त्याच्यानंतर तुम्हाला हे स्पेलिंग्स तुमचं पिक्चर बघून, पक्षाचं पिक्चर बघून, बर्डचं पिक्चर बघून तुम्हाला ते राईट डाऊन करावे लागेल. पॅरट, OTRAPR. Now you have to write parrot spelling. I have not drawn pictures. But in book they have given picture. See here. First picture is of pigeon. You have to write pigeon spelling. You have to write first pigeon spelling, parrot spelling. All spellings you have to write down side. On one page only 2 spellings you have to write. And then you have to write in book correct spellings. First, Pigeon, pigeon. Now, which picture is this? Parrot. Now you have to write parrot spelling. PARROT, parrot. Sparrow. Spelling you have to write. Yes, PARROW, sparrow. Crow, CROW, crow. Hawk, HAWK, hawk. Owl, OWL, owl. Peacock, PEACOCK, peacock. Like these spellings you have to write in book and notebook. Listen students, first you have to write correct spellings down side in your notebook. Then
these spellings. Then like this you have to write in your book. Here correct spelling you have to write. These all are different birds. वेगवेगळे पक्षी आहेत. तर तुम्हाला हे स्पेलिंग्स राईट डाऊन करायचे. सुरुवातीला तुम्ही नोटबुक मध्ये 4 लाईनच्या नोटबुक मध्ये करेक्ट स्पेलिंग राईट डाऊन करून बोलून बोलून रायटिंग करायचं. रीड अँड राईट, रीड अँड राईट. Then only you have to write in your book correct spelling. Thank you.